नमस्कार मित्रांनो, एसके नाईन यावला न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आपल्याला हे हा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी प्रकाशित करतो आहोत। विषय असा आहे की आता सणासुदीचे दिवस सुरू आहे आणि ऑनलाईन कंपन्यांचं मायाजाळ, त्या टीव्हीवर असेल, सोशल मीडियावर असेल, ऑनलाईन कंपन्यांचं मायाजाळ म्हणजे हा सेल तो सेल, यामध्ये आपण कुठेतरी गुरफटत आहोत। यामुळे होतं काय, आपली फसवणूक होण्याची शक्यता आहे। मी म्हणत नाही की त्या ऑनलाईन कंपन्या फ्रॉड करतात, मात्र या कंपन्यांच्या नावाखाली काही जण आपल्याला ठगवण्याची शक्यता नाकारता येत नाही। येवल्यामध्ये अशीच एक घटना घडलेली आहे आपल्या नाशिक जिल्ह्यातल्या येवल्यामध्ये। इतर दुकानामध्ये मिळणारा आयफोन हा स्वस्त मिळतोय म्हणून येवल्यातील एका तरुणानं इंस्टाग्रामवर ॲड बघितली आणि त्या ॲडवरील जो एक नंबर होता फेक व्यक्तीचा, त्या व्यक्तीच्या नंबरवर त्याने कॉल केला आणि ऑर्डर टाकली मोबाईलची। तुमचं पार्सल आलंय म्हणून येवल्यात त्या व्यक्तीने पार्सल सोडवण्यासाठी 2000 रुपये टाका असं सुरुवातीचं पहिलं ट्रान्झॅक्शन करून घेतलं आणि त्यानंतर खरा खेळ झाला तो फसवणुकीचा। यानंतर त्या तरुणाकडून तब्बल थोडे नव्हे, तब्बल 1,40,000 रुपये काढून घेण्यात आले। मित्रांनो, ही मी तुम्हाला एकदम वास्तविकता सांगतोय। आज ते तरुण आणि त्याचे वडील सुद्धा माझ्यासोबत आहेत। त्या मोबाईलमध्ये मी तुम्हाला तो नंबर फ्रॉड व्यक्तीचा नंबर आहे, त्या व्यक्तीचा नंबरही मी तुम्हाला आज इथे जाहीर करतो आहे। असा आता हा तर एक कॉल झाला, मात्र असे अनेक सोशल मीडियावर कॉल येत असतात। 95-21-20-92-08 95-21-20-92-08 पुन्हा एकदा नंबर ऐका, 95-21-20-92-08 हा त्या फ्रॉड व्यक्तीचा नंबर आहे। या व्यक्तीने मुंबई येथून बोलतो आहे असं सांगून या तरुणाला फसवलं आणि या तरुणाची फसवणूक करून त्याच्याकडनं तब्बल 1,40,000 रुपये काढून घेण्यात आले। आज ते आपल्याकडे एस के नाईन येवला न्यूजची हेल्प घेण्यासाठी आले आहेत। त्यांना आपण सायबर सेलमध्ये ऑनलाईन कंप्लेंट कशी करावी त्याबद्दल माहिती दिलेली आहे। सायबर तज्ञ आहेत आमचे काही, त्यांच्याशी बोललो। 1930 हा नंबर मी पुन्हा एस के नाईनच्या प्रेक्षकांना सांगतो आहे, 1930 हा सायबर फ्रॉडचा नंबर आहे। यामध्ये आपली जर काही सायबर फ्रॉड झाली तर जवळच्या पोलीस स्टेशनला जाण्याआधी पहिले 1930 या नंबरला कॉल करावा, जेणेकरून आपली ऑनलाईन कंप्लेंट पहिले रजिस्टर केली जाईल आणि जो अक्नॉलेजमेंट नंबर येईल तो घेऊन आपल्याला जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जायचं आहे। मला सांगायचं एवढंच की आज आपण सोशल मीडियाचा वापर करताना काळजीपूर्वक करावा। पुढची काय घटना आहे ती मी आपल्याला कॅमेरा समोर सांगू शकत नाही। मित्रांनो, हा मुलगा, हा तरुण खूप फ्रस्ट्रेशनमध्ये गेला होता आणि केवळ त्याच्या घरच्यांचं मनोबल, त्याच्या मित्रपरिवारांचं मनोबलामुळे तो आज आपल्यासोबत उभा आहे। खूप वाईट प्रसंग या फॅमिलीवर आला होता, मात्र माझं एस के नाईनच्या माध्यमातून हा प्रसंग कोणावरही येऊ नये यासाठी जनजागृती व्हावी म्हणून आम्ही हा व्हिडिओ आपल्यासमोर प्रकाशित करतो आहेत। तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पसरवा। दुसरी गोष्ट, आपण जर येवल्यात एखादं वस्तू घेतोय आणि ऑनलाईनला ती 10 रुपयांनी किंवा 500-1,000 रुपये स्वस्त मिळते म्हणून तुम्ही ऑनलाईन मागवताय आणि तुमची फसवणूक करून घेताय, हे सर्वात मोठी चूक ठरेल मित्रांनो। आणि पुन्हा कोणत्याही अनोळखी व्यक्तीला 1 रुपयाही आपल्या फोन पे वरून ट्रान्सफर करू नका। आपला UPI नंबर त्या ठिकाणी गेल्यानंतर UPI कॉपी करून तुमची फसवणूक होऊ शकते यात शंका नाही। म्हणूनच आम्ही हा जनजागृतीपर व्हिडिओ बनवला आहे। व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा। पाहत राहा जलद अचूक निपक्ष बातम्यांसाठी SK9 येवला न्यूज। येवला तालुक्यातील लाखो शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केलेले कृषी क्षेत्रातील अग्रगण्य नाव भारत सीड्स येवला, सर्व प्रकारच्या रासायनिक व जैविक खतांसाठी भारत सीड्स येवला यांची दुसरी शाखा एक वेळ अवश्य भेट द्या। ठिकाण हॉटेल बळीराजा नॉनव्हेज शेजारी नगर मनमाड महामार्ग येवला।